सिंपल रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। तर आज आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने एकदा खाल्ल्यानंतर तुम्हाला परत परत नक्की खावासा वाटेल असा चविष्ट पिझ्झा बनवणार आहोत। चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। सुरुवातीला आपण एका बाउलमध्ये अर्धा कप कोमट पाणी घेऊयात। त्यानंतर त्या पाण्यामध्ये टाकून घेऊयात 1.5 चमचा साखर। आता ही साखर आपल्याला व्यवस्थित विरघळून घ्यायची आहे। तरी ते साखर व्यवस्थित विरघळलेली आहे। आता आपण याच्यामध्ये टाकूयात 1.5 चमचा ड्राय ईस्ट। हे ड्राय ईस्ट आपल्याला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज मिळून जाते। आता आपण हे ईस्ट या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। तर आता आपण ईस्ट या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे। आता आपण हे ईस्ट एक 5 ते 10 मिनिट ऍक्टिव्ह होण्यासाठी झाकून ठेवणार आहोत। तर एक 10 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपले ईस्ट जे आहे ते व्यवस्थित इथे ऍक्टिव्ह झालेले आहे, व्यवस्थित फुललेले आहे। आता आपण दुसऱ्या बाउलमध्ये घेऊयात 1.5 कप मैदा। हा मैदा आपण व्यवस्थित चाळून घेतलेला आहे। त्यानंतर त्याच्यामध्ये टाकूयात 1 चमचा मीठ। आता हे मीठ आपण या मैद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया। त्यानंतर आता आपण याच्यामध्ये जे ऍक्टिव्ह झालेले ईस्ट आहे ते टाकून घेऊया। आता सुरुवातीला आपण या पाण्यामध्येच हे पीठ व्यवस्थित मळून घेऊयात। त्यानंतर आता आपल्याला जसे लागेल तसे पाणी टाकून आपण हे पीठ थोडेसे सैलसर असेच मळून घेणार आहोत। तर इथे तुम्ही पाहू शकता आपले पीठ मळून झालेले आहे। त्यानंतर आता आपण त्याच्यावरती 1 चमचा तेल टाकून घेऊयात आणि आता आपण हे पुन्हा एकदा हे पीठ व्यवस्थित चांगले मऊ करून घेऊयात। इथे आपण 2 पिझ्झा बेस बनवणार आहोत। तर 1.5 कप मैद्यामध्ये 2 पिझ्झा बेस व्यवस्थित होतात। आता आपल्याला या पिठाचा या अशा पद्धतीने व्यवस्थित गोळा तयार करून घ्यायचा आहे। आता आपण या पिठावरती वरच्या साइडने सुद्धा थोडेसे तेल लावून घेऊयात, म्हणजे हे पीठ जे आहे ते कोरडे पडणार नाही। त्यानंतर इथे आपण एक ओलसर रुमाल घेतलेला आहे। आता या रुमालाने आपण हे पीठ व्यवस्थित झाकून ठेवूयात। आता हे पीठ आपण 1.5 ते 2 तास फर्मेंट होण्यासाठी झाकून ठेवणार आहोत। तर 1-1.5 तासानंतर तुम्ही पाहू शकता इथे आपले जे पीठ आहे ते व्यवस्थित फर्मेंट झालेले आहे। तर या अशा पद्धतीने आपण पंच करून त्याच्यातील हवा बाहेर काढून घेऊयात। आता हे पीठ आपण व्यवस्थित गोल करून घेऊयात। या पिठाचे आपण 2 बेस तयार करणार आहोत, त्यामुळे आता आपण या पिठाचे 2 समान भाग करून घेऊयात। एक भाग आपण पुन्हा झाकून ठेवूयात। हे पीठ आता आपल्याला व्यवस्थित गोल करून घ्यायचे आहे। त्यानंतर इथे आपण एक प्लेट घेतलेली आहे। या प्लेटला आता आपण व्यवस्थित तेल लावून घेऊयात। त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला कोरडा मैदा टाकून घ्यायचा आहे। आता आपल्याला या पिठाचा या अशा पद्धतीने बेस तयार करून घ्यायचा आहे। मध्ये मध्ये बोटांना थोडासा मैदा लावायचा आहे, म्हणजे पीठ जे आहे ते आपल्या हाताला चिटकणार नाही। तर इथे तुम्ही पाहू शकता आपला बेस जो आहे तो व्यवस्थित तयार झालेला आहे। आता आपण फोर्कने या बेसला या अशा पद्धतीने होल पाडून घेऊयात, म्हणजे आपण जेव्हा पिझ्झा बेक करायला ठेवू तेव्हा तो मध्ये फुगणार नाही। त्यानंतर इथे आपण पिझ्झा सॉस घेतलेला आहे। आता आपण या बेसला हा सॉस व्यवस्थित असा लावून घेऊयात। त्यानंतर इथे आपण घेतलेले आहे मोझरेला चीज। आता आपण हे चीज या बेसवरती व्यवस्थित टाकून घेऊयात। त्यानंतर इथे आपण भाज्या घेतलेल्या आहेत। त्याच्यामध्ये लाल आणि हिरवी शिमला मिरची, स्वीट कॉर्न, टोमॅटो, कांदा आणि थोडेसे ऑलिव्ह सुद्धा घेतलेले आहेत। आता आपण या भाज्यांनी या पिझ्झावरती टॉपिंग करून घेऊयात। टॉपिंग आपण आपल्या आवडीनुसार चेंज करू शकतो।
त्यानंतर आता याच्यावरती आपण पुन्हा थोडेसे चीज टाकून घेऊयात. त्यानंतर टाकूयात थोडेसे ऑरिगॅनो. तर इथे तुम्ही पाहू शकता आपला पिझ्झा जो आहे तो बेक करण्यासाठी तयार झालेला आहे. हा पिझ्झा आपण कढईमध्ये बेक करणार आहोत. इथे आपण कढई एक 10 मिनिटे प्रीहीट करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये इथे आपण खाली मीठ टाकलेले आहे. आता याच्यावरती आपण एक वाटी ठेवून घेऊयात. तुमच्याकडे जर स्टँड असेल तर तुम्ही स्टँड ठेवले तरीही चालेल. कढई गरम आहे, आपल्याला ही प्लेट जी आहे ती व्यवस्थित या वाटीवरती ठेवायची आहे. त्यानंतर आता आपल्याला हा पिझ्झा लो फ्लेमवरती एक 20 ते 25 मिनिटे बेक करून घ्यायचा आहे. तर एक 20 मिनिटानंतर इथे तुम्ही पाहू शकता पिझ्झा जो आहे तो व्यवस्थित बेक झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि कढईवरचे झाकण काढून हा पिझ्झा जो आहे तो कढईतून बाहेर काढून घेऊयात. त्यानंतर त्याच्यावरती थोडेसे ऑरिगॅनो टाकून घेऊयात. त्यानंतर टाकूयात चिली फ्लेक्स. तर इथे तुम्ही पाहू शकता अतिशय सोप्या पद्धतीने असा आपला हा व्हेज पिझ्झा तयार झालेला आहे. आणि शिवाय हा पिझ्झा आपण कढईमध्ये बेक केलेला आहे. आता आपण तो कट करून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम छान व्यवस्थित असा आपला पिझ्झा बेक झालेला आहे. चीज सुद्धा एकदम छान व्यवस्थित मेल्ट झालेले आहे. खालच्या साईडने सुद्धा तुम्ही पाहू शकता पिझ्झा व्यवस्थित बेक झालेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही हा पिझ्झा नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.